गाडीची पार्किंग आहे। आज आपण IKEA स्टोर बघणार आहे। ही IKEA ही स्वीडनची कंपनी आहे। मी फर्स्ट टाइम या चॅनलवर आला असेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन करायला विसरू नका। लाईक करा। फर्स्ट लेवल कडून सेकंड लेवलला जातोय। ते हा मॉल हा 2 लेवल मध्ये, फर्स्ट लेवल अँड सेकंड लेवल। समोर जो मोठं छत दिसतंय ना ते आहे तुर्भे बेलापूर रेल्वे स्टेशन। बेलापूर नाही, सॉरी, तुर्भे। Fade away, wither out, but I can't ignore the ache. Lying deep underground, you must have lost your way. Look around, all we can do now is pray. Make it count. I've lived through all I have it, seen pain you can't imagine. These days you take for granted, we fought out so you could have them. We struck you old for ransom, buried beneath the static. No doubt the heart is dead, fight is cold and love is tragic. Yeah, love is tragic. We wait up for the dawn through the night. The days are gone, made our peace, said goodbye. Cause the further we carry on, through the fight, the
झालेत. इथे मी चेंबूरमध्ये राहतो. तर बाहेरच्या देशात सुद्धा मी IKEAमध्ये गेलेलो आहे. पण कंपॅरेटिव्ह दिस इट्स रिअली नाईस. आय मीन व्हेरी इंटरेस्टिंग. दे हॅव मेड अप टू द सेम लेवल अँड सेम मार्क ऑफ वॉट IKEA इज. कोणत्या कोणत्या देशात तुम्ही पाहिलं? दुबईमध्ये गेलो आहे, जॉर्जियामध्ये गेलो आहे आणि हैदराबाद आणि आता बॉम्बे. हे कसं फील करता तुम्ही हे इकडचं? पण चांगलं आहे, म्हणजे इझी शॉपिंग आहे, इझी कम्फर्टेबल. थँक्यू. नमस्कार, माझं नाव तुषार राऊत आहे. मी कोपरखेरणे नवी मुंबईलाच राहतो. मी आजची तारीख डेट बुक केली होती आणि मी आज इकडे शॉपिंग करायला आलो. मेनली मी आत्ताच नवीन फ्लॅट घेतला, तर त्यासाठी मी मेनली फक्त फर्निचर पाहायला आलो होतो. फर्निचरचे मला आणि किचनचे हे मेन मला स्पेसिफिकेशन पाहिजे होते आणि मी माझी साईज इकडे घेऊन आलो होतो. त्या साईजनुसार मी स्पेसिफिकेशन पाहिले. त्यानंतर मला सगळ्यात बेस्ट एक्सपिरियन्स इथचा हे आवडला की यांचे इंजिनियर जे लोक आहेत, म्हणजे यांचा स्पेशलाइज स्टाफ आहे, जो आपल्याला कस्टमाइजनुसार आपल्या साईजनुसार आपल्याला ते अवॉर्ड करून देतात. आपल्या डिझाईन ते आपल्याला सांगतात आणि तुमच्या बजेटच्या फर्निचरनुसार तुम्हाला देतात. मेनली इथे फर्निचरची स्टार्टिंग जी प्राईस आहे हे 40,000 पासून 1 लाख, 1.5 लाख, 2.5 लाखापर्यंत आहे. असे त्यांचे किचनचे, बेडरूमचे आणि वॉर्डरोबचे पूर्ण त्यांचे प्राईस आहेत. तर तुम्हाला फक्त तुमच्या प्राईसनुसार तुम्ही त्यांना सांगायचं, त्यानंतर तुमच्या साईजनुसार तुम्हाला ते कस्टमायझेशन करून देईल. मेनली हा माझा फर्निचरचा खूप छान एक्सपिरियन्स होता. त्यानंतर मी इकडे खाली आलो तर इकडे किचनचे आपले जे रेग्युलर स्मॉल प्रॉडक्ट आहेत ते पण सगळे भेटतात. पण प्रॉब्लेम हा आहे की माझी वाईफ इकडे सोबत आली नाही आहे. मी फक्त आता ते फर्निचरचं सगळं फायनल केलं आहे आणि आता मी फक्त एक किचनचा एक ओव्हरलुक करून मी आता चाललो होतो. तर हा माझ्यासाठी खूप चांगला एक्सपिरियन्स होता. तर तुम्ही एक्झॅक्टली भेट द्या, पण माझी रिक्वेस्ट आहे की येताना थोडं सकाळी लवकर या, कारण की दुपारनंतर आता तुम्ही पाहतात हळूहळू खूपच गर्दी वाढणार आहे. तर थँक्यू. ओके, थँक्यू. कसे आहेत? एकदम सुंदर. रिअल फ्लावर्स काय आहे? रिअल फ्लावर्स आहे ते. हां, काय होते आता पॉटेड फ्लावर्स.